नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत अशी भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धा किलो भेंडी घेतली होती आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. कवळी भेंडी आहे बघा, ही एकदम बारीक कापलेली, अशी पातळ कापायची. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले की कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. अशा पद्धतीने करा, तुम्हाला कधीच भेंडी चिकट होणार नाही. पण त्यासाठी बघा भेंडी पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्यानं पुसून नंतर कापायची. मोठी चवडी कापली तरी चालेल, मी थोडीशी जरा बारीक कापलेली आणि लय कवडी होती. ही चवीला छान लागते बघा. ह्याला जास्त वेळ लागत नाही बनवायला, लगेचच होते. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. भेंडीला जास्त तेल वापरायचं नाही बघा, 1 चमचा, ह्याच्यापेक्षा पण थोडंसं कमी टाकलं तरी पण चालेल. आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा जिरे मोहरी चांगली तडतड केलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि 2 चिमूट हिंग पावडर आहे आणि 1 मोठा आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. मोठा जरी कापून घेतला तरी चालेल. आता तुम्हाला मी ह्यात अजून एक सोपी वस्तू सांगते. तरी पण तुम्हाला जर चिकट भेंडी होत असेल ना, तर मोकळी कढई, त्याच्यामध्ये बिलकुल तेल वगैरे ठेवायचं नाही आहे. एकदम सुकी कढईमध्ये गरम झालं की त्याच्यामध्ये भेंडी थोडीशी हलकीशी परतून घ्यायची, बिन तेलाची. मग तर बिलकुल तुमची भेंडी चिकट होणार नाही. तुम्हाला जर तशी पण रेसिपी जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. कांदा बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. थोडीशी टाकायची, जास्त नाही. तुम्हाला जर आवडत असेल तरी टाका. आता ह्याच्यामध्ये बघा मी हिरव्या मिरच्या 6 ते 7 हिरव्या मिरच्या येते, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या येते आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, हे कुटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी जिरं पण कुटलेलं आहे, त्याच्यामुळे ना हे जे आपली भेंडीची चव एकदम छान अशी लागते. जरी तुम्ही कापून टाकलं तरी चालेल, पण एकदा कुटून करून बघा, एकदम चव अशी मस्त अशी लागते. आता हे आपण 1 मिनिटभर ह्याला परतून घेऊया. मिरची टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेला. गॅस आपला फास्ट आहे, थोडासा मीडियम करते. ह्याच्यामध्ये 1 टमाटर जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे आपलं जे टमाटर आहे ना ते थोडंसं गळेल. मीठ टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं. आता ह्याच्यामध्ये बघा भेंडी टाकून घेऊया. तर भेंडी बघा किती सुट्टी झालेली आहे आणि एकदम कवळी भेंडी होती ना, लई छान चवीला लागते. तर आपण ही टाकून घेऊ. ही अर्धा किलो भेंडी आहे. अर्धा किलो भेंडीसाठी तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या आणि जरा लसणाची 1 गड्डी टाकली तर आणि चांगलं होईल, कारण चवीला एकदम मस्त असं होतं. तर हे चांगलं आपण हलवून घेऊया. भेंडी टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला ही चिकट झालेली दिसत असेल बघा, असं वाटतं की ही भेंडी चिकट झालेली आहे. गॅस आपला आता मिडियम होता, तुम्ही फास्ट केलेला आहे हलवल्यानंतर. तर अशी भेंडी होती बघा. आता ही भेंडी एवढी चिकट झाली नाही, सुट्टी होते, कारण आपलं तुम्हाला असं वाटेल आता ही भेंडी सुट्टी होणार नाही, पण होते का. मी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर देशी आहे, फुलंवाली, एकदम चव मस्त येते अशी. आणि आता आपण ही एकसारखं फास्ट गॅसवर बघा हलवून घ्यायचे. 2 मिनटं झाल्यात बघा, मी एकसारखे हलवत आलेली आहे. बिलकुल ते मिडियम गॅसवर मी केलेलं आहे हे सगळं. तर बघा भेंडी कशी बघा आपली एकसारखी एकदम सुट्टी झालेली आहे. चिकट नाही, काय नाही बघा, बिलकुल चिकट होत नाही. आणि ही भेंडी कवळी होती. जरी तुम्ही जरा जाड जरी भेंडी असेल ना तुमची, तरी पण ती चिकट होणार नाही. फक्त माझ्या पद्धतीने करा आणि चवीला 1 नंबर भेंडी बघा अशी लागते, एकदम सोप्या पद्धतीनं. तर बघा भेंडी तुम्ही म्हणाल शिजली का, तर बघा लगेच तुटते, लगेच ही होते भेंडी. आणि कधी पण ना जास्त गाळ अशी भेंडी शिजवायची नाही बघा. अशी हातानं हे केली ना उलटणे ना तर लगेच तुटते. जास्त आपण शिजवायची नाही भेंडीला, कारण त्याचा पूर्ण सार निघून जातो, म्हणजे अर्क जो असतो, चव जी असते ते निघून जाते. आणि बघा कशी मस्त अशी झालेली आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीच्या जर वेगवेगळी भेंडीची रेसिपी जर पाहिजे असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.